येते ना सांगा होते वापस हवे भाई अम्मा पडणार ऐकून मग रात पण नीद येते ना तशी अम्मा पळून वच्चा म्हणून सांगून ये Miguel Nátigo. Miguel Dua. Oh, wait a आजा आजा हा कोण आजा ती मुक्त माई म्हणून ती एक मम्मा घरीच गो मग एक पूरा जाने मम्मा नक्का तू एक मम्मा मला घरी उलगच सूट केला ना यो खेळू अच्छा चंदू तू म्हणताशी मिगेल बमणा पळो का म्हणून नीट मिगेल यजमान हो नमस्कार चंद्रशेखर नमस्कार कसे असो तुम्ही आम्ही आराम असतो तुम्ही कसे असतो आम्ही आराम बाबू यो तुम्ही खा तेवढं असं तुका आम्ही कॉलेजला इथे इथे मग बाथरूम आवाज का ये कोणा इथे इथे आपण इलाय का नव्हे तुमका कितल्या पोचे बघी या ये देवा एक पाया दुखीनं ऊर जाऊन गेले कसं आयुष्य केली की हे देवान मका पहिला रे बाथरूम आवरतले कोणी नांची कसल ग तेल गी मका चैत्राला आणि अम्मा लोटांनी पित्तशिलो वय वय त्यांनी पिवची गलाट मग काय का नव्हा नेगो तू कत्त 15 मिनिटं पुढे हंगाडो बस करायला आणि आवरनो ते पित्तर कसं गो पॉटच्या वाईट झाला की कसं नाही पॉट वाईट जेनी मग ते वाईट गेला बरं मग केक पडा बाथरूम यो आता तर कसं जल्ला की तुका देव ऐकलाय बघ तू दराती ढगूर थोडे वेळ बसती ताव हा जायत गो बैस मग नडियोच का नडियोच नेता जाय जाय वचन चंदू आणि आ बाग सरत रे जाय जाय तर तुगे बामणाने विच वेळ गेल ना मैं बस बस त्यांनी नडी चमकल्यांची मार कंची चमकल तकडे कोळा खर खर यप्पा हा वनी अंग कशी नुत बसल्या जाय ना आंबा अगोरगोर चमकुच्या सुर कोर का नाही जलारी अस्पळानी अंगा जंड घालतली ಅಮ್ಮ ಆಮಿ ಬಾಯ್ಸಾಕ್ತಚ್ಚಿ ಫೋನ್ ಇಲ್ದಂಗೆ ಜಾಗ್ರತ್ ಕರಿ ಮಾತ್ರ ನೀ ಕರೆಕ್ಟ್ ಟೈಮ್ಗೆ ನಕ್ನ ತಿರ್ಕರ್ಟಿ ಪುರ ಮತ್ತೆ घेऊन बैसू नका वय गपुता एक वार राम गोते चरडा घेऊन येईल अशिली ना का बाबा मोबाईल पाय धरी अनेक दिवस बायसा फोन येता तुक सांगील ना मावा नेक्स्ट टाइम येताना पुन्हा हाडता नेक्स्ट टाइम लीव ಅಂತ येता नेवी आम्ही दवा नेक्स्ट अन्न नेतना अम्मा नु तुम्ही उठू याची अम्मा अम्मा सांगील ऐकू का चरडा बुधन जाऊ का बुधन ते गुडगल नाव तू हट करचा ना योगचा जागृते बाय कर मग गुरुचती बाय देवा अण्णा आम्ही बायसाची बाबा पाय धरायचा कशी धावली म्हणणार पाहिजे यो यो बच्चा लेट येते का रेला ते यो बच्चा यो यो सर तू कसं रडताशील कारार बसताना म्हाका पट्टा संकट सूर जालें 2 दिवसी चेडरा बुजयना बा काम काम म्हणटा ती कसा बसता की आणि नित्याची यांची गणी हॅलो चैत्रा पावली मम्मा हा पावली आहे किती वेळा पावली हा गुर आयला हा जायचेले अम्मू काही बाहेर सोना का जागृत करी काही बाहेर सोना करता इथं
वय अम्माला काही उस्कू का नका अम्मा आरामच वय आज दुखून चंपूच्या सूर केला तिने वय म्हणती दोन वय मैरावती एक वॉकिंग स्टिक काढ का म्हटलेकला वय अनेक 7-8 दिवसांनी रिकवर जातली काय याच्यान काणा कंगाची इथे जायत दवरता चंदू चंदू हो यो गो मुक्ता बैस कसं करतास रे काय ना गो काल चरडू चमकले ना आज उगणशी तशी अंगडी वचनी सकू काही उगण जाते ना माझी तुका व्यंकटेश्वर जेव कॉल येईल की वय गो काल रात्री फोन आयला होता गेलो गाव आयला केलं 2-3 दिवसा खातीर वय म्हाका कॉल येयले गेट टुगेदरच केलो वय कसं प्लॅन आसकी वच्चे वच्चा म्हणून दिसता जाल्यार सकू ह्या परिस्थितीर सोडून वच्चे समजाय म्हणून दिसता ते वय रे कशी करची म्हणून कळना जाल्यार ताणे आयलोच 30 वर्सानंतर म्हणताना आम्ही एक वचका वयना बेजार करता रे की एक गडे वचून येऊया रे वय म्हाकाय तशी दिसता एक गडी वचा तशी हांव रेडी जाता जायत तू एक रेडी जा आम्ही बाय सरचे होता येत रे चंदू जायत गो बाय बाय सकू कसं करत गो सकू निदल ना चापत नका निदवा तोंड पुरा काळे काळे झाला पण मुलतानी मिठ्ठे आशिल्लो काही दवरले बा बिल्डे दिसता कसं मी शब्द इथे तुम्ही कसं तापून घेतो इथे काय ना गो मुलतानी मिट्टी यो तुमका खंय मिळती हंगा आशिले आजी तो गो वेंकटेशू मनोरमा येल पूतू वय तो परगाव दुखून आयला काही ना 3 दिसा खातीर तशी तागेल पार्टी कापयला ताणे वच्ची की नाका म्हणून आलोचन केली मागीर वच्चा म्हणून एक गडी एक मन कोण सोडल्या कसं करची गो सकू वचका की नाका ते कसं इथे निंबूचे तुमगे छटी दोस्त नव्हतो 30 वर्षां आयला म्हणताना तुम्ही एक गडी वचू नाही आधी म्हणल्यावरी मनोरमाई हांव निमगील म्हण सांगा इथे विसर नकाची आणि हांव पडलेल विषय वो टाम कोण येऊ नकाची हांव तू टाम करून मी सांगितले ते कोकू नकाची हांव एकली नवंगा वगे या इथे गमत करा खुशी जाली गो तू एक परमिशन दिल नवा हांव धन्य जालो आणि वगवग वचना बाय सरता जायतो येत वगे वचून या चंदू हांव रेडी हो सुकुमारी कशी आहेस गो हा तू दूर जिगी जिगी जाऊ नो तू गुत ना गो आज वेंकटेश्वर गेट टुगेदर बत्ता सचे मी चंदू सांगन वे वही आणि पुरा सांगला कसं गी गो इथं जीवा संकट सेजत मग एकला सुद्धा आणलीत वर हो बाई वे राब गो सुकुमारी आता आणली हा इलेपळे रंबे हंगे लोटवच्चाक वैयारी कान्नापुरा लांबून घेऊन परच निघाल हलवून येणा गत्तम का येवची पळता कशी वत्ता म्हणून घ्या गो सुकुमारी थोडे उद्या बाटली बोल मारली सकू आम्ही येतो गो अय्यो
दुखतो देवा, पाया दुखती ते, उद्या जाईल गो. पाया दुखता. अयो पट्टा उज्जती ते मात्र घेऊन येऊन कसं गी आजी तळमळ तळमळ येत मका कसगी दुखती ते. अय्यो देवा, पाया दुखता कसं करती ते. ये देवा, तू असतो मुक्ता तू दुखती ते दुखता. आवच्चा ना पाया ग आवच्चा ना बसता मोड नाही ते बच्च्याची ना हा बसतो गो मुक्ता तू अय्यो बसतो देवा. जेव्हा येऊ करे नका नका तू अस दुखती ते तू अस याच्यान का नका दुखतो मका देवा. जायत्री चंदू तसे राव मुकाशी बाई तू मुकारसे यप्पा कसं झाले गो तुका कसं गीते आता जोर उज्जेत पोटात कसं म्हणून कळलं मात्र घेऊन गी कसं म्हणून कळलं पाया दुखता कसं करच्या हवंय. तू अशी करची पडत मग टेन्शन देत गो हा मग डॉक्टर फोन करता वचा वचा हॉस्पिटल वचा इथे नाकीते तेच चहा ಸ್ವಲ್ಪ समस्या तेच कसले नाही ते दुखता जोर होती क्लेनची आणि काय ना ते मात्र घेऊन पट्टा उद्या दिसता ती क्लेनची समजत तले. तेव्हा तू करतान हा भिवून गेलो कसा झाली तुका म्हणून राम राम काय नाही ते समजत तुम्ही पैसा असेल पडलो समजता आमची की थोडे निघाले समजता आता. अय्यम्मा यप्पा देवा दुखतो मो पायू. अय्यम्मा ते एक आयुर्वेदिक तयार असं डॉक्टरनी दिला हाडता इधर जाई तो कुछ रेस्ट घे. घेऊन ये रेस्ट घे चंकले दिसतानी हिगेल पूरा मिगेला चलतुवे तिगेला पशु हुशारस मारी गच्ची चमकल तकडे ಹುಸಳಿ ಆಚೆ ಸ್ವಲ್ಪ ಪಾಯು ದೂಕೆ निवूनसनो सडील सोजल्ला चमकून एक पळ पोळया कशी जत म्हणून ಸ್ವಲ್ಪ हा थोडे सडल झाला चमकून पोळया हा ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಚಮಕುಚ ಜತ್ತ ಹಗುರಗೂರ್ ಪಳೆತ ಯಪ್ಪ इतले कोणी जत्त नवत नाही जलार पुरा घरान धुसून मजरी येऊन भरता त्याची बदला हा हगुरगुर चमकून अभ्यास करता. आणि एक थोडे दिवस बा समजता. दा दिसला भिवून गो एक पाय समजावच्याक पयरेक म्हाका तू पडल्यार जाल्यार टेन्शन आस तुका आनी कशी ओंग घेवन एकडे वच्चे म्हणून भारी टेन्शन जालें. चंदू चंदू हा मुक्ता या बा कसं करता सची काय ना बाशी उरलोच आहे लोका बिरामा चंदू हल्ला आम्ही येऊन एक मिनिट जातले हो आणि तुगेले अकाउंटाक 8,000 घालला आणि तुगेले एग्रीमेंटाक 2,000 कॅश दिवचे. अयो वाट नको आम्ही फुडल्यान काही 8,000 घेवचे दी मुक्ता तिकडे हा जाय बस म्हणे तू काय विंगड गे असं वाटणार आमची एक भाई बच्चा असं येता सुकुमारी येता जाय बाय चंदू बाय. नाही गो तू ते दुडवा दोळ्यान पळयनातल्यावर ते 2,000 नोट कसं तांडून घेवची गो फुडल्यान काय आम्ही 8,000 नो घेवची शिली. हे बाई लक्ष्मी येतना बाहेर घालून येतवे लक्ष्मीक तुमकिते तुमक ना तुझ्या लवण नाही म्हाका जाव का मागीर भांगरात बरूक 2,000 म्हळ्या वर्सा कितली जाल्ले लागला. तुमक बाईल मनशांक रगडाय दाणवर आहे ना बंगराज करून दिला रिलांबन घेते तुम्ही हे रामा देवा. हा वेत गो जायत हा चेतुल फोन येयलो. हॅलो
हॅलो मम्मी, कशी आहेस तू? हांव आरामस. कशी आस? हांव आरामच मम्मी. तुगेल्या टॅबलेट कोर्स पुरे तू कंप्लीट केला ना? तुगेल पायदुखी कशी असत? पोर टॅबलेट घेतलं रे दवा. आता पाया दुखी उणेस वैकी नाही की चूरस. तू एक एक करची पुरा ऐकलं मम्मी, मत्ती वाईट जाऊन होता. तू एक बाकेशील मग सौचाक ते वेंगेलं. म्हणल्यावरी मम्मी आणि तू मस्त घरा काम करू वचा नका. हांव एक रोबोट पेटेला आणि एक 2-3 महिने भितर येऊन पावताले. कसं ने रोबो ते नक्क बा हांगा मेडिकल मेळट तो मुलामू हांगा घेता मग अमेरिका तकून पेटको म्हण ना तू वय वय. रोबोट वळर कळली वे मम्मी तुका? वाढना सोडी हांव अण्णाक सांगता ताजे विषय पुरा. अनेक इम्पॉर्टंट विषय अम्मा. परक नाव दिव्या येतस इंडियाक. तिगेरे फ्रेंडाला वर्डिक असत काय तशी ती इंडिया येतस तेदना ती तुक्कानी अन्नाक पळून वत काय. तशी तिका हांवें कारकाळा येवच्या सांगला. सो ती मँगलोर एअरपोर्टाक येत काय. तेही तुम्ही तिका पिकअप करका. हे पुरा विषय की म्हाका कळलं रे. ते एअरपोर्टा वच्चे ये ते पुरा. तू कसं नसल्यारी अन्न लागी सांग रे देवा. म्हाका कळलं हे पुरा. ओ वय वय मम्मी. अडना हांव अण्णाक कॉल करून सांगता त्या एअरपोर्टा पिकअपा विषय आणि नेम बोर्डा विषय पुरा. आणि मम्मी तीक मस्त आमची उलोवचे ना. ती म्हळ्यार चर्तेची इंग्लिश उलोवचे. तशी तू आणि आनू माइंड करू नकाची. आनू कशी ती गेला की इंग्लिशरी उलयत ना. तू हे ಸ್ವಲ್ಪ अंडरस्टँड करून घे जायत वे. अण्णा मांडून इंग्लिश येऊचे म्हाका येता. हांव तिगेले इंग्लिशाने उलयता. तू काय येचर काणका. हांवें तडे तडे शिकला इंग्लिश. अनेक विषय मम्मी तिगे लागी नक नत्तिल्या पोट्टू पंचायतांनी पुरा उल्लो नका कळव्या. वय रे तू कसं रे म्हाका सांगचे. मी गेल सुनीला कसं उरलो का म्हणून म्हाका गोत नवे व्हडलो मागोतच पुरा. तू सांग ना म्हाका. अय्या कोपली गो मम्मी, कोपू नको. कम ऑन मॉम, टेक अ चिल पिल. कसं रे कसं पक्षी ती चिली पिली. जायता मग गोट गो नाव. बाय बाय, टेक केअर, सी यू सून, लव यू. तेच येतो बेगीन येते. लव लव बाय बाय. सक्कू आईली वयते दी येते बॅग. बैरीतले पाय समजला मात्र तू एक बामणा मोग उत्तर जो हाडको वयते काय ना कापिंता जाय तिथं. कसं शाक बाबा रे होत मला होत रण इथे तुमको जेवचे तर मला फोन येईल वयते. म्हाका कामान फुरसत दिना आशिल्ली. मागीर जवलयक म्हणून फोन कट केलो गो. वय वे तूक खंडीत कोर नासतलो. कसं काय तो वयते कॉल येईल तुले. कसं काय सून येतस पेपरा. हक्क फोन केला गो ताणे. वय एअरपोर्टा कार पेटो का म्हणून कळूक जाय नी गो. तुमको मेसेज नी करत म्हणला ताण पुरा. आपण अडका काय बाबी वयते आपण अडका ते अण्णा पुरा मेसेज कोण सांगता मग तुका कळलं नव्हे म्हणालो. पोरा शनिवार नको सक्कू. ಆಪೇಶ್ವರ್ತಿ ಸಾಂತನು ಶನಿವಾರ ಅಂಗಡಿ ಜೋರು ವ್ಯಾರಸ್ತನು चल दिव्या की आपण अडका म्हणतो. एक काम करी तूच वचन आपण आडी एअरपोर्टात. हा एअरपोर्टाक एकले ना म्हाका कळना बा. या मांगडाक एकले एअरपोर्टा वच्चे जायना म्हणून म्हाका गोत ना. तुमका कसं नी म्हण दिला रे नीद पण म्हाका. तू केकले बस माणी को हवा त्या अंगले ड्रायव्हर असना दग्गान पेटयता तो पुरा पळून घेता. वचून यो आपण आडती का जायत. बळावरी आज कसं तू गेलं नडपाको. आज काय नाही ते सारनी ओढी कडल्या. आय बा तुम्ही म्हणाल ना बाय आयस कोण घेऊ नका कसं नी जगता केलेलं म्हणून. वय गो गंमत केलेलं आहे ग. वाडी हातपाय धुवून येता. जायत येता. सक्को दिव्या जागृत आपण आडी मग फुसफुशी जाता. तुका कळत ना कसं उसकुसो मग कळलं बाय आपण अडूक ड्रायव्हर नाव आहे कसं भिवचे. मुक्त
मुक्ता जेव्हा एअरपोर्ट आहे म्हणून कवे काय नका कसं लाग मग गोत नव्हे हांव तितले हेटीवे मग कितें आपण अडुकळ नव्हे शिवपूजे करडी सळ्या म्हणके नाका हांव वचून आपण घेऊन येता तिका सांगत नाका तुम्ही वापस जाय तुका मरणी मात ती खाऊ नका कसं असले म्हाका फोन कर कळवे जायत आणि हेले मामकाड शिकवत नका कसं तुम्ही सगळं दिसो हळे मंकड म्हणून करते आई जागृती त्या ड्रायव्हर वापस फोन करून सांगता जायत जायत मुक्ता मी भेटत नका हांव वचून येता सगळं दिसो कर ते मुक्ता नाव मुक्ता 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 ते वतन मुक्ता हांव वतन मुक्ता असो 10 घंटे गेले हांव भायर सरता आपण हडूक तिका या गो देवा आमगेल घर येयले देवया ओके मम्मा